हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा बाईट्स विथ प्रणू चॅनलमध्ये। आज बाईट्स विथ प्रणूमध्ये आपण पाहणार आहोत अगदी चमचमीत चटपटीत अशी मसाला काजूची रेसिपी। मसाला काजू बनवण्यासाठी इथे सगळ्यात पहिल्यांदा आपण सालीचे काजू घेतलेले आहेत। हे खारवलेले काजू आहेत। खारवलेल्या काजूंचे जर तुम्ही मसाला काजू बनवले तर ते खायला अगदी अप्रतिम लागतात। इथे अशा पद्धतीने आपण हे सालीचे काजू घेतलेले आहेत। तुम्ही यांना भाजलेले काजू किंवा खारवलेले काजू असं म्हणू शकता। आता ह्या काजूचे आपल्याला साल काढून घ्यायचे आहेत। जे साधे काजू असतात ना त्याचा सुद्धा तुम्ही मसाला काजू बनवू शकता, पण अशा पद्धतीने भाजलेले किंवा खारवलेले काजू घेतले मसाला काजूसाठी तर ते खायला अगदीच भन्नाट लागतात। आता आपण हे सगळे काजू सोलून घेऊयात। सगळ्यात पहिल्यांदा तर काजू भाजलेले असले की त्याचे साल काढणं अगदी सोपं जातं। साधारणतः 200 ग्राम इतके काजू आपण इथे घेतलेले आहेत। मस्त सगळे काजू आपण सोलून घेतलेले आहेत। हे काजू नुसतेच खायला सुद्धा एकदम भारी लागतात। आता मसाला काजू बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा पॅन मध्ये 1 चमचाभर इतकं तूप आपण टाकलेलं आहे। तूप हलकसं गरम झालं की हे जे सोललेले काजू आहेत ते यामध्ये टाकून घ्यायचे आणि आता तुपामध्ये काजू अगदी मस्त खरपूस असे परतून घ्यायचेत आपल्याला। जे काजू आहेत ना त्यांना अगदी मस्त असं तूप लागलं गेलं पाहिजे, मस्त खमंग असा वास आला पाहिजे काजूचा। बारीक गॅसवरतीच काजू परतून घ्यायचे, नाहीतर ते करपू शकतात। इथे तुम्ही पाहू शकता काजू परतलेले लगेच कळतात, अगदी मस्त खमंग असा वास येतो सगळीकडे। इथे मस्त काजू परतून घेतलेले आहेत ते आता आपण एका बाउल मध्ये काढून घेऊयात। लगेचच आता गरम काजूवरती आपल्याला मसाला टाकायचा नाहीये। आपण हे काजू थोडेसे थंड होऊन द्यायचे। साधारणतः 15-20 मिनिटं मस्त असे थंड होऊन दिलेले आहेत काजू। आता यावरती आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचंय। त्यानंतर पाव चमचा इतकं सेंधव मीठ यावरती टाकायचंय। आता यामध्ये आपण पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा काळी मिरी पावडर आणि पाव चमचा चाट मसाला टाकून घ्यायचाय। हे सगळे मसाले टाकले की काजूंना अगदी मस्त असा फ्लेवर येतो। त्यानंतर पाव चमचा लाल तिखट सुद्धा आपल्याला यामध्ये ऍड करायचं आहे। तुम्हाला थोडे स्पायसी काजू खायचे असतील तर तुम्ही अजून थोडं लाल तिखट यामध्ये ऍड करू शकता। हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। अगदी मस्त असे मसाले काजूच्या प्रत्येक दाण्याला लागले गेले पाहिजेत। किंचितचं लाल तिखट यामध्ये पुन्हा ऍड करूया, थोडंसं कमी वाटत होतं इथे म्हणून। आता अशा पद्धतीने एक वरती झाकण ठेवायचं आणि अशा पद्धतीने हे शेक करून घ्यायचं, जेणेकरून मसाले अगदी व्यवस्थित प्रत्येक काजूला लागले जातील। आपण मस्त तुपात काजू परतून घेतले त्यामुळे अगदी छान असे मसाले काजूला लागले जातात। इथे तुम्ही पाहू शकता अगदी मस्त मसाला काजू बनवून खाण्यासाठी तयार आहे। तुम्ही इव्हिनिंग स्नॅक्सला वगैरे किंवा हलकी भूक लागल्यावरती हे खाऊ शकता। हवाबंद डब्यात भरून ठेवले की अगदी आरामात हे काजू टिकतात। खूप सोपी आणि चविष्ट अशी रेसिपी आहे। डेफिनेटली ही रेसिपी घरी एकदा ट्राय करून पहा आणि तुम्हाला मसाला काजू कसे वाटले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत। तोपर्यंत मस्त खा, भरपूर फिरा आणि आनंदी राहा।